Hello everyone, I welcome you all in this lecture of pharmacology and toxicology. So in previous lecture we started the new chapter, that is hormones and hormones antagonist. Okay, so in previous lecture we had completed the second part of this chapter, that is anti-thyroid drugs. Okay, so these anti-thyroid are the drugs which used in case of goiter and thyroidosis, right? So this goiter and thyrotoxicosis disorder, which is generally caused due to the overactivity of thyroid. Okay, so that's why the anti-thyroid category drug used to treat the disorder which is associated with the overactivity of thyroid gland. Okay, in which we had done with the iodine, radioactive iodine isotopes, then potassium perchlorate, then thiouracil compounds. Okay, so in today's lecture we will proceed towards the next part of hormones and hormones antagonist, that include sex hormone and oral contraceptives. Okay, so sex hormones, there are male sex hormones and female sex hormones. Okay, so in first part we had completed the part which is related to the sex hormones, and then we proceed towards the oral contraceptive concepts. Okay, so sex hormones, the natural sex hormones are steroid and found in the ovarian follicle, corpus luteum and placenta in the female, and in the interstitial cells of testes in the male. Okay, so these natural sex hormones, which is steroidal in nature. Okay, and they are found in case of female, they are found in ovarian follicle, corpus luteum and placenta. Okay, and in case of male, in the interstitial cells of testes. So some sex hormones are formed in the adrenal cortex of both male and female. Okay, so specific female hormones, which is secreted by ovarian follicle, corpus luteum and placenta. Okay, and male hormone, which is secreted with the by the interstitial cell of testes. Okay, but some sex hormones, which is secreted by adrenal cortex, which is present in both male and female. Okay, so the male hormones are androgens and the female hormones are the estrogens and progesterone. Okay, progestogens. So male hormones konti ahet, male sex hormone, that includes the androgens. Okay, and female sex hormones, that includes the estrogens and progestogens. Okay, so these two are the female sex hormones, and androgens, which is the which are the male sex hormone. Okay, so aplyala female and male he donni sex hormones in detail baghayche ahet. Okay, so sex hormones, which is synthesized primarily in gonads, that include testes for the male and ovaries for the woman. So three main classes, that is androgens, estrogens and progestins, of which testosterone, estradiol and progesterone are the most common of from the each respective class. So zona reticularis of adrenal cortex also synthesizes sex steroids, but in smaller amounts. So main role of testes and ovaries is to produce a sperm and ova respectively, which are haploid sex created via meiosis. Okay, so testes kya produce karnar ahe, the sperm, right? And ovaries madhe kya tayar honar ahe, ova. Okay, so zona reticularis of the adrenal cortex also synthesizes the sex steroids, but in smaller amounts. Okay, so adrenal cortex madhe sudha both male and female ya donni cha adrenal cortex madhe sudha sex hormone secrete hotat, but in smaller amounts. Okay, so we will proceed towards the first, that is androgen. Okay, so testosterone is the natural androgen which is secreted by interstitial cells of the testes under the influence of luteinizing hormones, that is interstitial cell stimulating hormones. Okay, so this is an androgen, this is an male sex hormone. Okay, so in that, testosterone is the natural androgen which is secreted by interstitial cells of the testes. Okay, and this interstitial cell of the testes which secretes the testosterone, which under the influence of luteinizing hormones. Okay, so luteinizing hormones means the hormones which is produced by the gonadotropic cells. Okay, in the anterior pituitary gland. पिच्युटरी ग्लैंड जे है एंटेरियर पिच्युटरी ग्लैंड, त्याचे जे गोनोट्रॉपिक सेल्स आहेत त्याच्यामधून ल्यूटिनाइजिंग हार्मोन्स जे आहेत ते सिक्रीट केले जातात. ओके, आणि त्यांच्या इन्फ्लुएंसने मग काय होतं, जे इंटरस्टिशियल सेल्स टेस्टिस मध्ये प्रेझेंट आहेत, सो दैट इंटरस्टिशियल सेल्स सिक्रीट्स द टेस्टोस्टेरॉन हार्मोन. ओके, देन इट इज मेटाबोलाइज्ड मेनली इन द लिवर,
to androsterone. Okay, so that testosterone after metabolism get converted into the androsterone form. Okay, and that metabolism process occur into the liver, so which is weakly androgenic and to ethiocholanone, which is active. Okay, so this testosterone converted into the or get metabolized into the liver and get converted into the androsterone, which is weakly androgenic in nature and also converted into the ethiocholanone, which is active in nature, inactive in nature. Okay, so the metabolites are found in the urine as a part of 17 ketosteroids. Okay, so after metabolism they are excreted through the urine. Okay, in the form of 17 ketosteroids compounds. Okay, so this testosterone is responsible for pubertal growth, development and maintenance of male sex organs, secondary sex characteristics and for normal spermatogenesis process. Okay, so these are the function of testosterone. Testosterone hormone secret kute hota, the interstitial cell madhe. Okay, टेस्टीज मध्ये जे इंटरस्टिशियल सेल आहेत त्याच्यामध्ये टेस्टोस्टेरॉन सिक्रीट होतं. मेटाबॉलिझम कुठे होतं? लिव्हर मध्ये. ओके, मेटाबॉलिझम झाल्यानंतर दे आर कन्वर्टेड इनटू द अँड्रोस्टेरॉन अँड इथिकोलेनॉन. ओके, विच इज इनॅक्टिव इन नेचर. ओके, अँड दिस मेटाबोलाइट्स गेट एक्सक्रीटेड फ्रॉम द बॉडी थ्रू द युरिन इन द फॉर्म ऑफ 70 किटोस्टेरॉइडल्स कंपाउंड्स. ओके, then here it is some functions of testosterone. Okay, so testosterone which is responsible for pubertal growth. Okay, pubertal growth, development and maintenance of male sex organs and secondary sex characteristics and for normal spermatogenesis process. Okay, spermatogenesis means production of or synthesis of sperm. Okay, so he is just again male related je kai sex organs che development ahe, maintenance ahe, secondary sex characters che development ahe. Okay, स्पर्मॅटोजेनेसिसची जी प्रोसेस आहे या सगळ्यासाठी टेस्टोस्टेरॉन हे हार्मोन जे आहे ते मेलमध्ये रिस्पॉन्सिबल आहे. ओके, इट विल इन्क्रीज द प्रोटीन अनाबोलिझम अँड बोन ग्रोथ. ओके, सो ऑल्सो दिस टेस्टोस्टेरॉन इज रिस्पॉन्सिबल टू इन्क्रीज द प्रोटीन अनाबोलिझम इन द बॉडी. ओके, अँड ऑल्सो इट इज रिस्पॉन्सिबल फॉर बोन ग्रोथ. ओके, बट कॉजेस द क्लोजर ऑफ इपिफायसिस. ओके, although it is responsible for bone growth, but this testosterone may cause the closure of epiphysis. Okay, epiphysis manje kay, ekada jar long length bone asel. Okay, so bone cha structure tumhi baghilela ahat. Okay, so te bone jithe joint hota tithe circular bone asta. Okay, gol asa लॉन्ग बोन असतं, राऊंड शेप बोन असतं की जे त्या जॉईंटला अटॅच झालेलं असतं. ओके, सो ते जॉईंट्स आणि ते सर्क्युलर बोन आहे त्याच्यामधलं डिस्टन्स जे आहे ते कमी होतं. ओके, सो दॅट कॉजेस द क्लोजर ऑफ दॅट इपिफायसिस. ओके, सो त्याच्यामुळे ते गोल राऊंड शेप बोन आणि नेक्स्ट ज्या जॉईंटला ते अटॅच होणार आहे ह्याच्यामधलं अंतर कमी होतं, मीन्स ते एकमेकांच्या जवळ येतात. ओके, so androgens are also secreted by the adrenal cortex of both sexes and from the ovaries in the female. Okay, so this androgen which is secreted by the adrenal cortex of both sexes. Okay, adrenal cortex kute present asta? Kidney cha varti, right? Kidney cha above portion madhe adrenal cortex present asta. Okay, so in male and female, in both that adrenal cortex which is responsible for secretion of sex hormones, right? And from the ovaries in the female. Okay, female madhe ji ovary ahe. Okay, te sudha androgens secrete karta. They are not identical with the testicular androgens and are less potent. Okay, but female madhe je ke androgens ahet, which is not identical with that male androgens. Okay, male androgens sarke nastat, female madhe je androgenic hormones ahet, which is dissimilar. Okay, which is different. So this is all about the androgens, that is testosterone. Okay, now next is administration of androgens. Okay, so the testosterone cannot be given orally, as although well absorbed it is rapidly destroyed by the liver. Okay, means he je androgenic preparations ahe, testosterone ahe, which is not administered through the oral route. Okay, ka oral route ne administered kela jat nahi, jari tacha absorption jari changla asla tari kay hote ki liver madhe tacha rapid destruction hote, liver madhe gelyavar tacha destruction hote, tyachamule testosterone not given orally. Okay, even injections of testosterone give only transient effect
दो वेन इम्प्लांटेड एज अ पैलेट्स द इफेक्ट्स मे बी मोर लास्टिंग. ओके, इंजेक्शन जरी आपण टेस्टोस्टेरॉनची दिली तरी त्याच्यासुद्धा थोड्या वेळासाठी ट्रान्झियंट इफेक्ट फक्त दिसून येतात. ओके, बट इम्प्लांट फॉर्ममध्ये जर यूज केलं ओके ॲज ॲन पॅलेट्स. ओके, इम्प्लांट म्हणजे काय तर एक ड्रग स्टोअर असतं की जे स्किनच्या खाली जे स्किनचे लेअर आहेत त्याच्यामध्ये इनकॉर्पोरेट केलं जातं आणि त्याच्यानंतर त्याच्यातून हळूहळू ड्रग जो आहे तो रिलीज होतो. ओके, सो पॅलेट्स फॉर्ममध्ये, पॅलेट्स म्हणजे काय तर स्मॉल जे पिल्स असतात एकदम छोटे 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 पावडर्स ॲग्रिगेट होऊन जे पार्टिकल्स फॉर्म होतात. ओके, पिल्स त्यांना पॅलेट्स असं म्हटलं जातं. सो दॅट पॅलेट फॉर्ममध्ये जे इम्प्लांट्स आहेत ते ह्या फॉर्ममध्ये इम्प्लांट फॉर्ममध्ये जे आहेत ते त्यांचा इफेक्ट जो आहे तो मोर लास्टिंग आहे म्हणजे जास्त पिरियडसाठी ते ॲक्टिव्ह राहतात. ओके, सो सम टेस्टोस्टेरॉन इस्टर्स हॅव अ लॉन्गर ड्युरेशन ऑफ ॲक्शन अँड आर सुटेबल फॉर इंजेक्शन ऑर ओरल ॲडमिनिस्ट्रेशन. ओके, पण सम टेस्टोस्टेरॉन इस्टर्सचे जे प्रिपरेशन्स आहेत. ओके, सो टेस्टोस्टेरॉन इन द फॉर्म ऑफ इस्टर विच हॅविंग अ लॉन्गर ड्युरेशन ऑफ ॲक्शन. ओके, इस्टर फॉर्ममध्ये कन्वर्ट केल्यानंतर ते टेस्टोस्टेरॉन आहे की ज्याची ॲक्शन आहे ती लॉन्गर ड्युरेशनसाठी होते. त्याच्यानंतर इंजेक्शन फॉर्ममध्ये सुद्धा ते सुटेबल आहे आणि ओरल ॲडमिनिस्ट्रेशनसाठी सुद्धा इस्टर फॉर्ममधलं टेस्टोस्टेरॉन जे आहे ते सुटेबल असतं. ओके, टेस्टोस्टेरॉन प्रोपियोनेट फॉर एक्झाम्पल हॅज ॲन ॲक्शन लास्टिंग 2 to 4 hours. ओके, फॉर एक्झाम्पल जर इथे बघायचं झालं तर टेस्टोस्टेरॉन प्रोपियोनेट हे प्रिपरेशन आहे विच हॅविंग अ ॲक्शन विच लास्ट फॉर 2 to 4 days. ओके, 2 to 4 दिवसासाठी त्याची जी ॲक्शन आहे ती राहते. ओके, सो टेस्टोस्टेरॉन फिनाइल प्रोपियोनेट आयसोकॅप्रोएट and decanoate have the action lasting several weeks. Okay, so testosterone ester form madhe jar apan hi preparation baghitli tyachyamadhe testosterone phenyl propionate ahe, isocaprionate ahe, decanoate ahe. Okay, so that preparation last for the several weeks. Tyache je action ahe ti kahi weeks sathi suddha disun yete. Okay, सो अदर सिंथेटिक सब्स्टिट्यूट्स इन्क्लूड्स मिथाइल टेस्टोस्टेरॉन विच इज ॲक्टिव ओरली दो बेटर गिवन सबलिंगली. ओके, नेक्स्ट सिंथेटिक प्रिपरेशन जर आपण बघितलं, सब्स्टिट्यूट जर बघितलं टेस्टोस्टेरॉनसाठी दॅट इन्क्लूड्स द मिथाइल टेस्टोस्टेरॉन. ओके, सो दिस मिथाइल टेस्टोस्टेरॉन विच इज ॲक्टिव ओरली. ओके, ओरली ॲक्टिव आहे पण तरीही त्याला सबलिंगली दिलं जातं. ओके, अँड फ्लुऑक्सी मिस्टेरॉन विच इज ॲक्टिव बाय माउथ अँड अबाउट 5 times ॲज पोटेंट ॲज मिथाइल टेस्टोस्टेरॉन. ओके, पण ते नेक्स्ट जे प्रिपरेशन आहे फ्लुऑक्सी मिस्टेरॉन विच इज मोर ॲक्टिव. ओके, दॅन दॅट ऑफ मिथाइल टेस्टोस्टेरॉन. ओके, विच इज 5 times मोर पोटेंट दॅन दॅट ऑफ मिथाइल टेस्टोस्टेरॉन अँड दिस फ्लुऑक्सी मिस्टेरॉन विच इज ॲक्टिव बाय माउथ. ओके, सो द मोस्ट इम्पॉर्टंट यूज ऑफ अँड्रोजन इज इन रिप्लेसमेंट थेरपी वेन नॉर्मल सिक्रिशन इज लो ऑर अब्सेंट्स. ओके, मग हे अँड्रोजन थेरपी केव्हा दिली जाते पेशंटला, मेलमध्ये जर अँड्रोजन थेरपी दिली जात असेल तर ते केव्हा दिली जाणार आहे, जेव्हा मेल्समध्ये नॅचरली जे सेक्स हार्मोन सिक्रीट होतात जे अँड्रोजन सिक्रीट होतात ते होणार नाही आहे. ओके, किंवा ते अब्सेंट्स असतील त्या केसेसमध्ये त्यांना ही थेरपी आहे ती प्रोव्हाइड केली जाते. ओके, सो दे मे ऑल्सो बी यूज ॲज ॲन ॲनाबोलिक एजंट्स बट इन धीस लिमिटेड इन द वुमेन बाय द विरिलायझेशन दे इंड्यूस. ओके, सो दे ऑल्सो बी यूज ॲज ॲन ॲनाबोलिक एजंट्स. ओके, ॲनाबोलिक एजंट्स म्हणून सुद्धा यूज करतात. ओके, बट धीस इज लिमिटेड इन वुमन, पण वुमनमध्ये यूज केलं जात नाही कारण वुमनमध्ये दे इंड्यूस द विरिलायझेशन इफेक्ट. ओके, विरिलायझेशन म्हणजे काय, अ कंडिशन इन विच वुमेन डेव्हलप मेल लाईक हेअर पॅटर्न. ओके, म्हणजे जसं दाढी वगैरे जसं मुलांमध्ये असते किंवा चेस्टवर जे हेअर ग्रोथ दिसून येते दॅट हेअर ग्रोथ पॅटर्न शोन इन टू द वुमेन. ओके, अँड दॅट कंडिशन इज नोन ॲज विरिलायझेशन. ओके, सो त्याच्यामुळे वुमेन्समध्ये जे आहे ते फॉर द ॲनाबोलिक एजंट्स म्हणून हे जे काय अँड्रोजन्स आहेत सिंथेटिक अँड्रोजन्स ते ॲज ॲन रिप्लेसमेंट थेरपी म्हणून यूज केले जात नाही. ओके, attempts to separate the anabolic actions have been partially successful and such as norethandrolone and nandrolone may be preferable. Okay, त्याच्या बदली काय केलं जातं तर नॉर इथँड्रोलॉन आणि नॅन्ड्रोलॉन हे जे काही सिंथेटिक प्रिपरेशन्स आहेत फॉर दर ॲनाबोलिक इफेक्ट
सो ते यूज केले जातात इन फीमेल्स. ओके सो हियर इट इज द ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ अँड्रोजन इज कम्प्लीटेड. ओके नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे सेक्स हार्मोन इस्ट्रोजन. ओके सो इस्ट्राडायोल अँड द मच लेस ॲक्टिव्ह डेरिव्हेटिव्ज इस्ट्रोन अँड इस्ट्रिओल आर द नॅचरली ऑकरिंग इस्ट्रोजन्स. ओके अँड दे आर सिक्रेटेड बाय द ओवरी प्लासेंटा ॲड्रिनल कॉर्टेक्स अँड टेस्टीज. ओके सो दिस इस्ट्रोजन्स विच इज सिक्रेटेड बाय द ओवरी प्लासेंटा ॲड्रिनल कॉर्टेक्स अँड टेस्टीज. ओके सो दिस इस्ट्राडायोल्स अँड द मच लेस ॲक्टिव्ह डेरिव्हेटिव्ज इस्ट्रोन अँड इस्ट्रिओल आर द नॅचरली ऑकरिंग इस्ट्रोजन्स. ओके सो इस्ट्रोजन्सचं जर नॅचरली ऑकरिंग आपल्या बॉडीमध्ये जर फॉर्म बघितला तर तो आहे इस्ट्राडायोल, त्याच्यानंतर डेरिव्हेटिव्ज ऑफ इस्ट्रोन अँड इस्ट्रिओल. ओके सो दे आर मेटाबोलाइज्ड पर्टिक्युलरली इन द लिव्हर अँड एक्सक्रिटेड इन द युरिन ॲज अन ग्लुकोरोनाइट्स अँड सल्फेट्स. ओके सो दिस इस्ट्रोजन्स विच इज मेटाबोलाइज्ड बाय द लिव्हर. ओके अँड आफ्टर मेटाबोलिझम दे आर एक्सक्रिटेड बाय द युरिन थ्रू द इन द फॉर्म ऑफ ग्लुकोरोनाइट्स अँड सल्फेट फॉर्म. ओके सो मेटाबोलिझम लिव्हरमध्ये होतं आणि एक्सक्रिशन थ्रू द युरिन होतं इन द फॉर्म ऑफ ग्लुकोरोनाइट्स अँड सल्फेट फॉर्म. ओके सो द इस्ट्रोजन्स आर फेमिनायझिंग अँड आर रिस्पॉन्सिबल फॉर नॉर्मल डेव्हलपमेंट अँड मेंटेनन्स ऑफ फिमेल जेनायटल ट्रॅक्ट अँड सेकंडरी सेक्स कॅरेक्टरिस्टिक्स. ओके सो दिस इस्ट्रोजन्स आर फेमिनायझिंग इन नेचर. ओके फेमिनायझिंग म्हणजे काय, तर मेक मोर कॅरेक्टरिस्टिक्स आर असोसिएटेड विथ वुमन. ओके सो वुमन्सशीज असोसिएटेड किंवा वुमन्सशीज मोस्ट कॅरेक्टरिस्टिक्सली अटॅच रिलेटेड टर्म आहे दॅट इज फेमिनिझम. ओके सो दिस इस्ट्रोजन्स आर फेमिनायझिंग विच इज मोस्टली रिलेटेड विथ वुमन्स. ओके अँड आर रिस्पॉन्सिबल फॉर नॉर्मल डेव्हलपमेंट अँड मेंटेनन्स ऑफ फिमेल जेनायटल ट्रॅक्ट अँड सेकंडरी सेक्स कॅरेक्टरिस्टिक्स. ओके सो फिमेलमध्ये जो जेनायटल ट्रॅक्ट आहे त्याच्या मेंटेनन्ससाठी, त्याच्या डेव्हलपमेंटसाठी आणि फिमेलमध्ये जे सेकंडरी सेक्स कॅरेक्टरिस्टिक्स आहे त्याच्या डेव्हलपमेंटसाठी हे जे इस्ट्रोजन आहे विच इज रिस्पॉन्सिबल. ओके सो दे आर ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर सम pubertal growth and closure of epiphysis, though are less potent in this respect than that of androgens. Okay? सो प्युबर्टल ग्रोथसाठी सुद्धा काही एक्सटेंटमध्ये दिस इस्ट्रोजन्स आर रिस्पॉन्सिबल. ओके अँड ऑल्सो दे आर रिस्पॉन्सिबल फॉर क्लोजर ऑफ इफिफायसिस ऑल्सो. ओके बट द इफेक्ट म्हणजे जी पोटेन्सी आहे ती अँड्रोजनपेक्षा इस्ट्रोजनची कमी आहे. ओके सो द इस्ट्रोजन्स आर मेनली रिस्पॉन्सिबल फॉर मेंटेनन्स ऑफ प्रॉलिफरेटिव्ह फेज ऑफ एंड्रोमेट्रियम ड्युरिंग द मेन्स्ट्रुअल सायकल अँड टुगेदर विथ प्रोजेस्टिरॉन द सिक्रेटरी फेज. ओके सो दिस इस्ट्रोजन्स आर mainly responsible for the maintenance of proliferative phase of endometrium. Okay? So, menstrual cycle, I think तुम्हाला first year ला झालेला आहे part. Okay? So, तीन phase असतात menstrual cycle चा. First follicular phase आहे, then ovulation आहे, and then luteal phase आहे. Okay? So, this इस्ट्रोजन्स विच आर मेनली रिस्पॉन्सिबल फॉर मेंटेनन्स ऑफ प्रॉलिफरेटिव्ह फेज. ओके सो एम सीमधली जी प्रॉलिफरेटिव्ह फेज आहे विच इज ऑल्सो नोन ॲज फॉलिक्युलर फेज. ओके इन विच प्रॉलिफरेटिव्ह एंडोमेट्रियम म्हणजे एंडोमेट्रियमची जी लेअर आहे त्याचं प्रॉलिफरेशन होतं. ओके प्रॉलिफरेशन म्हणजे काय, तर सेल्स जे आहेत ते मल्टिप्लाय होतात, स्प्रेड होतात. ओके सो दिस इस्ट्रोजन्स आर मेनली रिस्पॉन्सिबल फॉर मेंटेनन्स ऑफ दॅट प्रॉलिफरेटिव्ह फेज. ओके म्हणजे इस्ट्रोजन काय करणार आहे, ते जे प्रॉलिफरेशन होतं आहे एंडोमेट्रियमचं म्हणजे त्याचं डिवायडेशन होतं आहे, मल्टिप्लिकेशन होतं आहे, स्प्रेडिंग होतं आहे. ओके सो त्या प्रोसेसला मेंटेन करायचं काम जे आहे ते इस्ट्रोजन करतात. ओके ड्युरिंग द मेन्स्ट्रुअल सायकल अँड टुगेदर विथ प्रोजेस्टिरॉन द सिक्रेटरी फेज. ओके मग इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टिरॉन हे दोघे जर कंबाईन फॉर्ममध्ये यूज केले तर ते सिक्रेटरी फेज जी आहे मेन्स्ट्रुअल सायकल विच इज ऑल्सो नोन ॲज ल्युटियल फेज. ओके सो ही फेज जी आहे ती ते मेंटेन ठेवतात. ओके सो दोज आर द फंक्शन्स विच इज असोसिएटेड विथ दॅट इस्ट्रोजन्स. ओके नेक्स्ट आपण बघूया ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ इस्ट्रोजन, मग इस्ट्रोजनचं ॲडमिनिस्ट्रेशन कसं केलं जातं. ओके सो इस्ट्राडायोल इज इनॲक्टिव्ह ओरली दो मे बी गिव्हन बाय इंजेक्शन. ओके ओरली इनॲक्टिव्ह आहे त्याच्यामुळे इस्ट्राडायोल फॉर्म जो आहे इस्ट्रोजनचा विच इज गिव्हन थ्रू द इंजेक्शन रूट. ओके अँड देर आर अ व्हास्ट नंबर ऑफ सिंथेटिक इस्ट्रोजन्स विच मे बी स्टिरॉयडल सच ॲज इथाईल इस्ट्राडायोल ऑर नॉन स्टिरॉयडल सच ॲज स्टिल्बोस्टिरॉल. ओके सो
वैरायटी ऑफ स्टेरॉयडल सिंथेटिक कंपाउंड्स इस्ट्रोजन कंपाउंड्स आर अवेलेबल. ओके, सो स्टेरॉयडल नेचरचं आहे त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल जर आपल्याला बघायचं झालं तर इथिनील इस्ट्रोडायल. ओके, आणि नॉन स्टेरॉयडल नेचरचं आहे स्टिल्बेस्टिरॉल. ओके, सो बोथ मे बी गिवन बाय माउथ बट इथिनील इस्ट्रोडायल इज सम 25 टाइम्स मोर पॉवरफुल. ओके, इफ यू सी द स्टेरॉयडल अँड नॉन स्टेरॉयडल कंपाउंड पोटेन्सी इफ यू कम्पेअर इट देन दिस स्टेरॉयडल नेचर इथिनील इस्ट्रोडायल विच इज 25 टाइम्स मोर पोटेंट दॅन दॅट ऑफ दिस नॉन स्टेरॉयडल कंपाउंड दॅट इज स्टिल्बोस्टिरॉल. ओके, स्टिल्बोस्टिरॉल. सो स्टिल्बोस्टिरॉल इज चीप अँड इफेक्टिव दो इज लाईकली टू प्रोड्यूस अ नौझिया वॉमिटिंग हेडॅक अँड ॲबडॉमिनल डिस्कम्फर्ट ऑल्सो. ओके, सो स्टिल्बोस्टिरॉल आहे विच इज नॉन स्टिरॉडल नेचरचं आहे. ओके, चीप आहे, स्वस्त आहे. ओके, पण इफेक्टिवसुद्धा आहे, पण ते काय करतं, दे कॉजेस द नौझिया वॉमिटिंग हेडॅक ॲबडॉमिनल डिस्कम्फर्ट. ओके, सो त्याच्यामुळे हे त्याचे साईड इफेक्ट्स आहेत. त्याच्यामुळे मोस्ट ऑफ जे आहे ते स्टिरॉयडल नेचरचं ड्रग आहे विच इज 25 टाइम्स मोर पोटेंट विच इज मोस्टली यूज दॅट इज इथिनील इस्ट्राडायल. ओके, सो अदर सिंथेटिक इस्ट्रोजन्स आर डाय इनोस्टिरॉल हेक्झोइस्ट्रॉल मिथालेनोस्ट्रिल अँड क्लोरोट्रायनिसिन. ओके, सो ऑल दीज आर अदर सिंथेटिक इस्ट्रोजन्स आर अवेलेबल. ओके, सो इस्ट्रोजन्स हॅव मेनी यूजेस. दे मे बी यूज टू करेक्ट द डिफिशियन्सी स्टेट पर्टिक्युलरली दोज ऑकरिंग ॲट मोनोपॉज वेअर देअर इज अ लॅक ऑफ इस्ट्रोजन सिक्रिशन कॅरेक्टराइज्ड बाय हॉट फ्लशेस अँड फिजिओलॉजिकल अपसेट्स. ओके, मोस्ट ऑफ हे जे इस्ट्रोजन्स आहेत जे आपण वरती कंपाउंड्स डिफरंट बघितलेले आहेत सो दे आर यूज टू करेक्ट द डिफिशियन्सी स्टेट. ओके, सो ज्या फिमेलमध्ये हे इस्ट्रोजन कंपाउंड सिंथेसिस त्यांचं सिक्रिशन होत नाही आहे त्याच्यामध्ये मोस्टली यूज केलं जातं. सो पर्टिक्युलरली दोज ऑकरिंग ॲट द मोनोपॉज. ओके, मोनोपॉज म्हणजे काय, तर जेव्हा एम सी येत नाही. ओके, सो वेअर देअर इज अ लॅक ऑफ इस्ट्रोजन सिक्रिशन कॅरेक्टराइज्ड बाय हॉट फ्लशेस अँड फिजिओलॉजिकल अपसेट्स, की ज्याच्यामध्ये इस्ट्रोजनचं सिक्रिशन स्टॉप होतं आणि दॅट कॉजेस द हॉट फ्लशेस लाईक फिलिंग ऑर फिजिओलॉजिकल अपसेट्स इज देअर. ओके, सो त्या कंडिशनमध्ये हे इस्ट्रोजनचे जे डिफरंट कंपाऊंड्स आहेत ते दिले जातात. ओके, सो इस्ट्रोजन मे बी यूज्ड इन सो दिस इस्ट्रोजन मे बी यूज इन द कॉम्बिनेशन विथ प्रोजेस्टिरॉन टू इंड्यूस द नॉर्मल मेन्स्ट्रुअल सायकल इन सम टाइप्स ऑफ अमेनोरिया. ओके, सो अमेनोरिया मीन्स स्टॉपेज ऑफ दॅट मेन्स्ट्रुअल सायकल. ओके, सो ह्या कंडिशनमध्ये काय केलं जातं की इस्ट्रोजन जे आहेत ते प्रोजेस्टिरॉन ह्या दोघांचं कॉम्बिनेशन केलं जातं. ओके, आणि हे कॉम्बिनेशन यूज केलं जातं फॉर द इंडक्शन ऑर इंड्यूस द नॉर्मल मेन्स्ट्रुअल सायकल्स. ओके, देन दे मे ऑल्सो बी यूज टू इनिबिट द लॅक्टेशन. ओके, लॅक्टेशन इनिबिट करण्यासाठी यूज केलं जातं इस्ट्रोजन्स अँड इन हाय डोसेस विल टेम्पररी लिमिट द ग्रोथ ऑफ सम हार्मोन डिपेंडंट कार्सिनोमा ऑफ ब्रेस्ट अँड प्रोस्टेट. ओके, सो ब्रेस्ट आणि प्रोस्टेस्टमध्ये जे काही कार्सिनोमाज होतात हार्मोनल डिपेंडंट कार्सिनोमाज अराईज होतात. ओके, त्यांना लिमिट करण्यासाठी त्यांना कंट्रोल करण्यासाठी हाय डोसेस जे आहेत ते इस्ट्रोजनचे यूज केले जातात. ओके, सो देअर यूज इन ओरल कॉन्ट्रासेप्शन इज ऑल्सो देअर. ओके, सो आपल्याला जे नंतर जो ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ज हा पार्ट डिस्कस करायचा आहे त्याच्यामध्ये आपण इस्ट्रोजन्सचा यूज बघणारच आहोत. ओके, सो ओरल कॉन्ट्रासेप्टिवमध्ये सुद्धा त्याचा यूज आहे. ओके, सो हियर इट इज ऑल अबाउट द ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ इस्ट्रोजन, देन ॲक्शन ऑफ इस्ट्रोजन आपण बघितलेलं आहे. ओके, आणि त्याच्यानंतर युजेस पण इस्ट्रोजनचे डिस्कस केलेले आहेत. ओके, नेक्स्ट आहे क्लॉमिफिन सिट्रेट. ओके, सो दिस इज द सिंथेटिक नॉन स्टिरॉयडल ड्रग. ओके, सो दिस इज द सिंथेटिक नेचर टाइप ऑफ ड्रग विच इज नॉन स्टिरॉयडल इन नेचर. ओके, अँड इट इज रेडिली ॲब्झॉर्ब्ड ओरली अँड लार्जली मेटाबोलाइज्ड इन द लिव्हर. ओके, ओरली त्याचं ॲब्झॉर्प्शन होतं, त्याच्यानंतर लिव्हरमध्ये त्याचं मेटाबॉलिझम केलं जातं आणि बाईलमध्ये त्याचं थ्रू द बाईल इन टू द गट इंटेस्टाईनमध्ये त्याचं एक्सक्रिशन होतं. ओके, सो इट हॅज वीक इस्ट्रोजेनिक ॲक्शन बट ऑल्सो हॅव सम पॉवरफुल अँटी इस्ट्रोजेनिक प्रॉपर्टीज. ओके, सो इस्ट्रोजनचं हे
क्लोमिफिन सिट्रेट जे आहे ते सिंथेटिक डेरिवेटिव्स आहे विच इज नॉन स्टेरॉइडल इन नेचर. ओके, नॉन स्टेरॉइडल नेचर आहे विच हॅविंग अ वीक इस्ट्रोजेनिक ऍक्शन. ओके, सो इस्ट्रोजेनिक ऍक्शन त्याच्या वीक आहे बट हॅज सम पॉवरफुल अँटी इस्ट्रोजेनिक प्रॉपर्टीज. ओके, बट काही काही काय आहे अँटी इस्ट्रोजेनिक पॉवरफुल ऍक्शन्स तो शो करतो. ओके, इट इन्क्लूड्स ओव्युलेशन इन ओव्युलेटरी वुमेन. ओके, ओव्युलेटरी वुमेनमध्ये काय आहे ओव्युलेशन इंड्यूस करायचं काम जे आहे ते क्लोमिफिन सिट्रेट करतं. ओके, अँड ऑल्सो रेग्युलेट द इरेग्युलर ओव्युलेशन. ओके, सो ज्या फिमेलमध्ये इरेग्युलर ओव्युलेशन आहे, ओके, किंवा जी वुमन ओव्युलेटरी फेजमध्ये आहे, ओके, त्याच्यामध्ये ओव्युलेशन इंड्यूस करायचं काम जे आहे ते क्लोमिफिन सिट्रेट करतं. ओके, बट इज ओनली इफेक्टिव्ह इफ द हायपोथॅलॅमिक पिट्युटरी सिस्टीम इज इंटॅक्ट अँड द ओव्हरीज आर कॅपेबल ऑफ रिस्पॉन्डिंग टू FSH दॅट इज फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन. ओके, मग हा जो क्लोमिफिन सिट्रेट सिंथेटिक डेरिवेटिव्ज आहे, ओके, ती कधी त्याची ॲक्शन शो करणार आहे, कधी इफेक्टिव्ह असणार आहे, जेव्हा हायपोथॅलॅमिक पिट्युटरी सिस्टीम इज इंटॅक्ट इन नेचर. ओके, आणि ओव्हरीज आहे विच इज कॅपेबल टू रिस्पॉन्ड्स टू द FSH हार्मोन दॅट इज फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन. ओके, सो ह्या फेजमध्ये हा जो क्लोमिफिन सिट्रेट सिंथेटिक ड्रग आहे विच इज मोर इफेक्टिव्ह इन नेचर. ओके, अँड धीस ड्रग इज यूज इन द ट्रीटमेंट ऑफ इनफर्टिलिटी इन वुमन कॉज्ड बाय डिसऑर्डर्स ऑफ ओव्युलेशन. ओके, ओके, आपण मगाशी त्याचा यूज बघितलेला आहे तेव्हा बघितलेलं आहे की ओव्युलेटरी वुमनमध्ये किंवा अशा वुमेनमध्ये की ज्याच्यामध्ये इरेग्युलर ओव्युलेशन होतं त्या वुमेनमध्ये ओव्युलेशन इंड्यूस करायचं काम क्लोमिफिन सिट्रेट ड्रग करतं. राईट, सो दॅट्स वाय इट इज यूज इन द ट्रीटमेंट ऑफ इनफर्टिलिटी इन वुमन. ओके, सो ज्या वुमेनमध्ये इनफर्टिलिटी दिसून येते, ओके, मीन्स त्यांच्यामध्ये प्रेग्नन्सी राहत नाही, ओके, अशा वुमेन्समध्ये काय केलं जातं ओव्युलेशन इंड्यूस करण्यासाठी यूज केलं जातं. ओके, अँड इट कॅन कॉज द ओव्हर स्टिम्युलेशन ऑफ ओव्हरी टू कॉज द मल्टिपल ओव्युलेशन अँड मल्टिपल प्रेग्नन्सी. ओके, मग जरी हा ओव्युलेशन इंड्यूस करत असला तरी इट कॅन कॉज द ओव्हर स्टिम्युलेशन ऑफ ओव्हरी. ओके, तर तो ओव्हरीचं स्टिम्युलेशन आहे ते ओव्हर एक्सटेंटमध्ये करू शकतो. ओके, अँड दॅट मे कॉज द मल्टिपल ओव्युलेशन. ओके, सो त्याच्यामुळे मल्टिपल ओव्युलेशन आणि मल्टिपल प्रेग्नन्सी दिसून येते. ओके, मल्टिपल प्रेग्नन्सी म्हणजे काय, तर वेन दॅट प्रेग्नंट वुमेन विच हॅविंग अ ट्विन्स ऑर ट्रिपलेट्स ऑर मोर, ओके, फिटल्स आर देअर, त्या केसेसला मल्टिपल प्रेग्नन्सी असं म्हटलं जातं. अँड दिस इज ड्यू टू द ओव्हर स्टिम्युलेशन ऑफ ओव्हरी. ओके, अँड दिस क्लोमिफिन सिट्रेट विच कॉज द दिस काइंड ऑफ प्रेग्नन्सी दॅट इज मल्टिपल प्रेग्नन्सी. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द सिंथेटिक डेरिवेटिव्ज ऑफ इस्ट्रोजन दॅट इज क्लोमिफिन सिट्रेट. ओके, नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे प्रोजेस्टोजन्स. ओके, सो प्रोजेस्टिरॉन इज द नॅचरली ऑकरिंग प्रोजेस्टोजन्स अँड इज सिक्रिटेड बाय द कार्पस ल्युटियम अँड बाय द प्लॅसेंटा इफ प्रेग्नन्सी डेव्हलप्स. ओके, सो दिस प्रोजेस्टोजन्स त्याचा जो नॅचरल फॉर्म आपण बघितला जातो आहे प्रोजेस्टिरॉन. ओके, सो प्रोजेस्टिरॉन इज द नॅचरली ऑकरिंग प्रोजेस्टोजन and this progesterone which is secreted by the carpus luteum, okay, and also by the placenta kadhi secrete karnar ahe if pregnancy develop. Okay, so progesterone is metabolized into the liver to pregnanidiol and excreted in the urine as a conjugate form. Okay, so this is metabolized by the liver. Progesterone after metabolism get converted to the pregnanidiol and this excreted into the urine as an conjugate form. Okay, so it is responsible for preparing the uterus for implantation of ovum by changing the proliferative phase to the secretory phase. Okay, so it's a function ka hai progesterone cha, that it is responsible for preparing the uterus फॉर इम्प्लांटेशन ऑफ ओवम. ओके, सो युटेरसला तो प्रिपेअर करतं फॉर इम्प्लांटेशन ऑफ ओवम. ओके, जो ओवम आहे त्याच्या इम्प्लांटेशनसाठी युटेरस तयार पोझिशनमध्ये करायचं काम प्रोजेस्ट्रॉन करतं. ओके, रिड्युसेस द प्रॉलिफरेटिव्ह फेज टू द सिक्रिटरी फेज. ओके, सो प्रॉलिफरेटिव्ह फेज आहे ते सिक्रिटरी फेजमध्ये रिड्यूस करायचं काम हे प्रोजेस्ट्रॉन करतं. ओके, इट ऑल्सो प्रिव्हेंट्स द ओव्युलेशन अँड रिड्युसेस द ॲक्टिव्हिटी ऑफ युटेराईन मसल्स. ओके, अजून ह्याचे फंक्शन्स काय आहेत, तर प्रोजेस्ट्रॉन ऑल्सो प्रिव्हेंट्स द ओव्युलेशन्स. ओव्युलेशन प्रिव्हेंट करणार आहे, रिड्युसेस द ॲक्टिव्हिटी ऑफ युटेराईन मसल्स अँड स्टिम्युलेट्स द डेव्हलपमेंट ऑफ अल्विओलर टिश्यूज ऑफ द ब्रेस्ट. ओके,
ऑल्सो इट रिड्यूसेस द ऍक्टिव्हिटी ऑफ युटेराइन मसल्स. ओके, युटेराइन मसल्सची ऍक्टिव्हिटी रिड्यूस करणार आहे. अँड अनदर फंक्शन इज दॅट स्टिम्युलेट्स द डेव्हलपमेंट ऑफ अल्व्हिओलर टिश्यू ऑफ द ब्रेस्ट. ओके, सो ब्रेस्टमध्ये जे अल्व्हिओलर टिश्यूज आहेत त्याच्या डेव्हलपमेंट्सच्यासाठी प्रोजेस्ट्रॉन हे यूज केलं जातं. ओके, सो दीज आर द फंक्शन्स विच इज असोसिएटेड विथ दिस प्रोजेस्टिरॉन. ओके, नेक्स्ट पार्टमध्ये आपल्याला बघायचं आहे ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ प्रोजेस्टेजन. ओके, सो प्रोजेस्टेरॉन इज इनॅक्टिव्ह ओरली बट मे बी गिवन इंट्रामस्क्युलरली ऑर ॲज ॲन इम्प्लांट्स. ओके, सो प्रोजेस्टेरॉन जे आहे ते ओरली इनॅक्टिव्ह आहे. ओके, ते मग त्याला कोणत्या रूटने दिलं जातं, तर इंट्रामस्क्युलरने दिलं जातं किंवा इम्प्लांट फॉर्ममध्ये दिलं जातं. ओके, सो देअर आर सिंथेटिक सबस्टिट्यूट्स दॅट इन्क्लूड्स इथिस्टिरॉन, नॉन इथिस्टिरॉन विच आर ॲक्टिव्ह बाय माउथ. ओके, प्रोजेस्टेरॉनचे जे सिंथेटिक अनदर प्रिपरेशन्स आहेत इथिस्टिरॉन अँड नॉन इथिस्टिरॉन. ओके, सो बोथ आर ॲक्टिव्ह थ्रू द माउथ रूट. ओरल रूटने दोन्ही ॲक्टिव्ह आहे, बट प्रोजेस्टेरॉन विच इज नॉट ओरली ॲक्टिव्ह, विच इज इनॅक्टिव्ह इन नेचर, अँड इट इज दॅट्स वाय इट इज गिवन थ्रू द इंट्रामस्क्युलर रूट ऑर इम्प्लांट फॉर्म. ओके, सो हियर इट इज द वी कम्प्लिटेड द पार्ट दॅट इज सेक्स हार्मोन्स. ओके, सो आपण दोन्ही सेक्स हार्मोन्स बघितलेले आहेत, मेल सेक्स हार्मोन, फिमेल सेक्स हार्मोन्स अलॉंग विथ दॅट सिंथेटिक डेरिव्हेटिव्ह्ज. ओके, सो सिंथेटिक डेरिव्हेटिव्ह्ज कोणते आहेत, त्यांचं ADME प्रोसेस कशी आहे ते बघितलेलं आहे, त्यांचे फंक्शन्स काय आहेत ते बघितलेलं आहे. ओके, त्यांचे साईड इफेक्ट्स काय आहेत ते बघितलेलं आहे. ओके, सो इथे आपला फर्स्ट पार्ट जो आहे सेक्स हार्मोन्स तो कम्प्लीट झालेला आहे. मेल अँड फिमेल दोन्ही सेक्स हार्मोन इथे आपण बघितलेलं आहे. ओके, नेक्स्ट पार्ट आपल्याला बघायचा आहे ओरल कॉन्ट्रासेप्शन. ओके, कॉन्ट्रासेप्शन म्हणजे काय, तर अवॉइड ऑफ प्रेग्नन्सी. प्रेग्नन्सी अवॉइड करण्यासाठी जे यूज केलं जातं दॅट इज नोन ॲज कॉन्ट्रासेप्टिव्ज. ओके, सो हियर इट इज वी स्टडीड द ओरल कॉन्ट्रासेप्शन्स. ओके, सो ॲट द मोमेंट दिस टर्म इज इफेक्टिवली रेस्ट्रिक्टेड टू इस्ट्रोजन अँड प्रोजेस्टेरॉन टेकन बाय द वुमेन टू प्रिव्हेंट अ कन्सेप्शन. ओके, कन्सेप्शन मीन्स प्रेग्नन्सी. ओके, सो प्रेग्नन्सी प्रिव्हेंट करण्यासाठी वुमेन ज्या इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन ॲडमिनिस्ट्रेट करतं, ओके, दॅट कम्स अंडर द ओरल कन्सेप्शन. ओके, सो ॲट द मोमेंट दिस टर्म इज इफेक्टिवली रेस्ट्रिक्टेड टू द इस्ट्रोजन अँड प्रोजेस्ट्रॉन टेकन बाय द वुमेन टू प्रिव्हेंट द कन्सेप्शन. ओके, सो प्रेग्नन्सी प्रिव्हेंट करण्यासाठी जे यूज केलं जातं दॅट कम्स अंडर द ओरल कॉन्ट्रासेप्शन. ओके, सो मेनी कंपाऊंड्स इंटरफिअर विथ द मॅच्युरेशन ऑफ स्पर्मॅटोझोआ बट आर नॉट यूज्ड क्लिनिकली ॲज मेल कॉन्ट्रासेप्टिव्ज बिकॉज ऑफ देअर टॉक्झिक इफेक्ट. ओके, सो आपण जर बघितलं तर हे जे काही कॉन्ट्रासेप्टिव्ज आहेत, ओके, विच इज स्पेसिफिकली मेड फॉर द फिमेल्स. ओके, सो दे आर नॉट मेड फॉर द मेल्स. त्याचं रिझन काय आहे, कारण का डिफरंट स्पर्मॅटोझोआच्या मॅच्युरेशनवर इंटरफिअर करणारे किंवा स्पर्मॅटोझोआची जी प्रोसेस आहे सिंथेसिसची, ओके, स्पर्मॅटोजेनेसिसची प्रोसेस आहे, त्याला अफेक्ट करणारे डिफरंट कंपाऊंड्स अवेलेबल आहेत. ओके, बट वी आर नॉट यूज देम क्लिनिकली, पण आपण त्यांना क्लिनिकली यूज करत नाही. त्याचं रिझन काय आहे, बिकॉज दे हॅविंग अ मोर टॉक्झिक इफेक्ट्स. ओके, थेरापॅटिक इफेक्ट्सपेक्षा त्यांचे टॉक्झिक इफेक्टच जास्त असतात, त्याच्यामुळे मेल कॉन्ट्रासेप्टिव्ज मोस्टली क्लिनिकली यूज केले जात नाहीत. ओके, इन प्रेग्नन्सी द हाय सर्क्युलेटिंग लेवल ऑफ इस्ट्रोजन्स अँड प्रोजेस्टेरॉन ॲक्ट्स ऑन ॲडिनो हायपोफायसिस टू इनिबिट द रिलीज ऑफ गोनॅडोट्रॉफिन, सो स्टॉप द ओव्युलेशन अँड दस बॅरिंग द फर्दर द प्रेग्नन्सी. ओके, मग हे जे ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ज आहेत ते कसे काय त्यांचे ॲक्शन शो करतात, ओके, कसे शो करणार आहेत, तर काय होतं प्रेग्नन्सीमध्ये काय होतं की जे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रोजन्स आहेत, ओके, त्याची जी क्वांटिटी आहे ती कशी असते, हाय असते. ओके, सर्क्युलेटिंग लेवल जी आहे ती त्याची हाय असते. सो दॅट ॲक्ट ऑन द ॲडिनो हायपोफायसिस. ओके, ॲडिनो हायपोफायसिस, मग हे ॲडिनो हायपोफायसिस जे आहेत, ओके, इट इज द लोब ऑफ ॲन्टेरियर पिच्युटरी ग्लँड. ओके, ॲडिनो हायपोफायसिस म्हणजे काय, तर पिच्युटरी ग्लँडचा एक लोब आहे विच रेग्युलेट्स द सेव्हरल फिजिओलॉजिकल प्रोसेसेस. ओके, त्याच्यामध्ये स्ट्रेस आहे, ग्रोथ आहे, रिप्रोडक्शन आणि लॅक्टेशन रिलेटेड जे काही फंक्शन्स आहेत, सो ते रेग्युलेट करायचं काम हे ॲडिनोफायसिस करतं. ओके, सो दिस इस्ट्रोजन अँड प्रोजेस्ट्रोजन्स विच ॲक्ट्स ऑन दॅट ॲडिनोफायसिस. ओके,
मग ते काय करणार आहेत, जे हाय लेवल आहे सर्क्युलेटिंग लेवल इस्ट्रोजन आणि ॲडिनोफायसिसची, दॅट ॲक्ट्स ऑन द ॲडिनोफायसिस, ओके, अँड देअर बाय दे इनहिबिट द रिलीज ऑफ गोनॅडोट्रॉफिन्स, ओके, आणि त्याच्या थ्रू ते काय करतात, गोनॅडोट्रॉफिन्सचे जे रिलीज आहे ते स्टॉप करतात, ओके, अँड देअर बाय दे स्टॉप द ओव्हुलेशन, ओके, त्याच्यामुळे ओव्हुलेशन स्टॉप होतं अँड धस बारिंग द प्रेग्नन्सी, ओके. ओव्हुलेशन स्टॉप झाल्यामुळे काय होतं, प्रेग्नन्सी जी आहे तीसुद्धा अवॉइड केली जाते, स्टॉप केली जाते, ओके. गोनॅडोट्रॉफिन्स म्हणजे काय मग, तर दोज आर द हार्मोन्स, ओके. गोनॅडोट्रॉफिन्स काय आहेत, हार्मोन्स विच इज सिंथेसाइज अँड रिलीज बाय द अँटेरियर पिच्युटरी ग्लँड, ओके. अँटेरियर पिच्युटरी ग्लँड करून हे जे हार्मोन्स आहेत ते रिलीज सिंथेसिस केले जातात अँड दॅट गोनॅडोट्रॉफिन्स विच ॲक्ट्स ऑन द गोनॅड्स, ओके. गोनॅड्स म्हणजे कुठे, तर टेस्टीज आणि ओव्हरीजवर ते ॲक्ट होतात टू इन्क्रीज द प्रोडक्शन ऑफ सेक्स हार्मोन्स, ओके, अँड टू स्टिम्युलेट्स द प्रोडक्शन ऑफ अदर स्पर्म अँड ओवा, ओके. सो सेक्स हार्मोन प्रोडक्शन इन्क्रीज करतात आणि देअर बाय दे स्टिम्युलेट्स द प्रोडक्शन ऑफ स्पर्म अँड ओवा, ओके, इन मेल अँड फिमेल बोथ, ओके. सो दिस इन्क्रीज इन टू द लेवल ऑफ इस्ट्रोजन अँड प्रोजेस्टेरॉन विच ॲक्ट्स ऑन दिस ॲडिनोहायपोफायसिस, ओके. ॲडिनोहायपोफायसिसवर ते ॲक्ट होतात अँड देअर बाय दे इनहिबिट द रिलीज ऑफ गोनॅडोट्रॉफिन्स, ओके. सो गोनॅडोट्रॉफिन्सचा रिलीज इनहिबिट केल्यामुळे काय होतं आहे, ओव्हुलेशन स्टॉप होतं आहे आणि त्याच्यामुळे मग प्रेग्नन्सी स्टॉप होते, ओके. सो दिस इज द मोड ऑफ ॲक्शन ऑफ दिस ओरल कॉन्ट्रासेप्टिव्स, ओके. सो इट इज पॉसिबल टू डू दिस आर्टिफिशियली, ओके. मग हे जी प्रोसेस आहे ती आर्टिफिशियली पण पॉसिबल होऊ शकते, बट द बेस्ट मेथड ऑफ गिविंग द हार्मोन्स इज ऑफ सम ऑब्जेक्शन अँड देर आर सेवरल रिकमेंडेड रेजिमिन्स अँड मेनी टाईप ऑफ इस्ट्रोजन्स अँड प्रोजेस्टेरॉन्स आर यूज्ड, ओके. पण तरीही हार्मोन्स जे आहेत ते मोर सेफली त्यांचे ॲक्शन शो करतात, ओके, ओके. सो त्याच्यामुळे मोस्ट ऑफ इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन्स जे आहेत ते रिकमेंडेड रेजिमिन फॉर्ममध्ये यूज केले जातात फॉर द पर्पज ऑफ ओरल कॉन्ट्रासेप्शन, ओके. सो हियर इट इज द इंट्रोडक्टरी पार्ट विच इज असोसिएटेड विथ ओरल कॉन्ट्रासेप्शन, ओके. नेक्स्ट आपण बघूया की त्याचे प्रिपरेशन्स कसे आहेत, ओके. फर्स्ट कंबाईन फॉर्ममध्ये आहे. सो हियर बोथ द इस्ट्रोजन अँड प्रोजेस्टेरॉन, दॅट इज प्रोजेस्टेरॉन, आर टेकन फ्रॉम द 5th to 25th डे ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल, ओके. म्हणजे एम सी आल्यानंतर 5व्या दिवसापासून ते 25व्या दिवसापर्यंत इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे दोन्ही कंबाईन फॉर्ममध्ये घेतले जातात. विड्रॉवल ब्लीडिंग देन ऑकर्स इन द सेवरल डेज अँड द रेजिम रेज्युम आफ्टर द इंटरवल ऑफ 7 days, ओके. मग 25व्या दिवसानंतर जर आपण त्याचं स्टॉपेज केलं, ओके, इस्ट्रोजन अँड प्रोजेस्टेरॉन कंबाईन जे प्रिपरेशन आहे ते स्टॉप केलं, विड्रॉवल केलं, की त्याच्यानंतर मग ब्लीडिंग व्हायला सुरुवात होते, मीन्स एम सी येते, ओके. आणि त्याच्यानंतर मग मेन्स्ट्रुअल सायकलच्या 7व्या दिवसापासून आपल्याला पुन्हा हे रेजिमिन जे आहे ते आपण कंटिन्यू करू शकतो, ओके. सो हे झालं कंबाईन फॉर्ममधलं प्रिपरेशन, आपण असं यूज करू शकतो, ओके. नेक्स्ट आहे सिक्वेन्शियल. सो हियर इस्ट्रोजन इज टेकन फ्रॉम 5th day ऑफ सायकल, ओके. सो इथे काय आहे की इस्ट्रोजन आहे विच इज सिंगल फॉर्ममध्ये घेतलं जातं मेन्स्ट्रुअल सायकलच्या 5व्या दिवसापासून घ्यायचं फॉर 14 ते 16 दिवस, 14 ते 16 दिवसासाठी घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर विच इज फॉलोड बाय द इस्ट्रोजन अँड प्रोजेस्टेरॉन फॉर 5 to 7 days, ओके. त्याच्यानंतर 14 ते 16 दिवसानंतर, म्हणजे 16 दिवसानंतर इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे कंबाईन फॉर्ममध्ये घ्यायचं 5 ते 7 दिवसासाठी, ओके. आणि त्याच्यानंतर पुन्हा मग एम सी सायकल कंटिन्यू होते आणि पुन्हा मग एम सीच्या 7 डेपासून ते जे 5th डेपासून जे रेजिमिन आहे सिक्वेन्शियल रेजिमिन ते फॉलो करायचं, ओके. सिक्वेन्शियलमध्ये काय आहे, फर्स्ट 5व्या दिवसापासून फक्त इस्ट्रोजन घ्यायचं, त्याच्यानंतर 16 दिवस ते कंटिन्यू करायचं आणि मग 16 दिवसानंतर मग इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे कंबाईन फॉर्ममध्ये 5 ते 7 दिवसासाठी कंटिन्यू करायचं, ओके. देन नेक्स्ट आहे व्हेरियस मेथड्स, ओके. सो अदर रेजिमिन्स आर ऑल्सो यूज सच ॲज दॅट यूजिंग अ कंटिन्युअस लो डोसेज ऑफ प्रोजेस्टेरॉन विच मेक द सर्वायकल म्युकस टॉक्सिक अँड इम्पेनिट्रेबल टू स्पर्मॅटोझोआ, ओके. सो अदर रेजिमिन्स आर ऑल्सो यूज्ड दॅट इन्क्लूड्स यूजिंग कंटिन्युअस लो डोसेज ऑफ प्रोजेस्टेरॉन, ओके. लो डोस कंटिन्युअस प्रोजेस्टेरॉनचा घ्यायचा, सो त्याच्यामुळे काय होतं आहे, विच मेक द सर्वायकल म्युकस टॉक्सिक, ओके. सो सर्वायकल रिजनला जे म्युकसची जी लेअर आहे विच मेक्स मोर टॉक्सिक
एंड इम्पेनिट्रेबल टू स्पर्मेटोजोवा. ओके, मग ती जी म्युकसची जी लेयर आहे ती कशी होते, टॉक्झिक होते आणि स्पर्मेटोजोवा त्याच्यातून पेनिट्रेट होऊ शकत नाहीत. ओके, सो इन द मॉर्निंग आफ्टर रेजिमिन फेअरली हाय डोसेज ऑफ इस्ट्रोजन्स आर टेकन फॉर 4 to 6 days आफ्टर इंटरकोर्स टू प्रिव्हेंट द इम्प्लांटेशन ऑफ द फर्टिलाइज्ड ओव्यूम आयदर बाय डॅमेजिंग द ब्लास्टोसिस्ट ऑर बाय हॅसनिंग इट्स पॅसेज थ्रू द फॅलोपियन ट्यूब. ओके, म्हणजे फर्स्ट ह्याच्यामध्ये काय केलं होतं, व्हेरियस मेथड्स आहेत त्याच्यामध्ये फर्स्ट काय केलं जातं, कोणतं रेजिमिन यूज केलं होतं, तर लॉंगर ड्युरेशनसाठी प्रोजेस्ट्रॉन लो डोसमध्ये ॲडमिनिस्टर्ड केलं होतं. ओके, सो त्याचा इफेक्ट काय होतो की जी म्युकस सर्वायकल म्युकस लेअर आहे ती टॉक्झिक बनणार आहे आणि स्पर्मॅटोजोवा त्याला क्रॉस करून जाऊ शकत नाही आहेत. ओके, स्पर्म जर त्या लेअरला क्रॉस करून आत गेले नाहीत तर ते ओवरीपर्यंत त्या ओवापर्यंत पोचू शकत नाही आहेत आणि मग त्याच्यामुळे पुढे फर्दर जी प्रेग्नन्सी आहे ती होऊ शकत नाही आहे. ओके, नेक्स्ट काय आहे, इन द मॉर्निंग आफ्टर रेजिम. ओके, हे रेजिम फॉलो केल्यानंतर ओके काय केलं होतं, सकाळी मॉर्निंग आफ्टर काय करायचं, फेअरली हाय डोस ऑफ इस्ट्रोजन आर टेकन. ओके, त्याच्यानंतर इस्ट्रोजनचा हाय डोस घ्यायचा फॉर 4 to 6 days. ओके, आफ्टर द इंटरकोर्स, इंटरकोर्स झाल्यानंतर 4 to 6 दिवसासाठी सकाळी उठल्यावर काय करायचं आहे, इस्ट्रोजनचा हाय डोस घ्यायचा आहे. ओके, हे अनदर रेजिमिन झालं. ओके, सो दॅट हाय डोस ऑफ इस्ट्रोजन आफ्टर द 4 to 6 days आफ्टर द इंटरकोर्स सो दॅट प्रिव्हेंट द इम्प्लांटेशन ऑफ फर्टिलाइज्ड ओवम आयदर बाय डॅमेजिंग द ब्लास्टोसिस्ट ऑर बाय हॅसनिंग इट्स पॅसेज थ्रू द फॅलोपियन ट्यूब. ओके, मग हे काय करतं, जे हाय डोस आपण इस्ट्रोजनचा घेणार आहे ओके तो त्याचे मोड ऑफ एक्शन कसे शो करणार आहे, सो दिस हाय डोस ऑफ इस्ट्रोजन आयदर ॲक्ट बाय डॅमेजिंग द ब्लास्टोसिस्ट. ओके, ब्लास्टोसिस्ट डॅमेज करतं. ओके, ब्लास्टोसिस्ट म्हणजे काय आहे, तर इट इज अन एम्ब्रियो डेव्हलपमेंट स्टेज. ओके, जिथे एम्ब्रियो डेव्हलप्ड होतात. ओके, सो ते डॅमेज केलं जातं किंवा मग हासनिंग इट्स पॅसेज थ्रू द फॅलोपियन ट्यूब. ओके, ओवरीमध्ये जी फॅलोपियन ट्यूब आहे की ज्याच्यामधून ती ओवा आहे जे अंडं आहे फिमेलमध्ये ते पास होतं. ओके, आणि स्पर्म आल्यानंतर ते त्याच्यामध्ये पेनिट्रेट करतं आणि मग प्रेग्नन्सी राहते. ओके, मग हे जे फॅलोपियन ट्यूबमध्ये ओवाचा जो पॅसेज आहे तो काय केला जातो, हॅसन केला जातो म्हणजे फास्ट केला जातो. ओके, आणि त्याच्या थ्रू काय केलं जातं, MC लवकर येते. ओके, सो जे ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ज यूज केले जातात ओके त्याच्यामध्ये ह्या टाईपचे कॉन्ट्रासेप्टिव्ज आहेत. ओके, फॉर एक्झाम्पल IPL आहे, अनवॉन्टेड 72 आहे. ओके, ह्या ज्या टॅबलेट्स आहेत विच शोज दॅट काइंड ऑफ ॲक्शन. ओके, नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे फार्माकोलॉजी ऑफ ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ज. ओके, सो द एक्झॅक्ट इफेक्ट ऑफ ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ज आर नॉट फुल्ली अंडरस्टूड अँड डिपेंड्स ऑन द पर्टिक्युलर मेथड. ओके, सो एक्झॅक्ट काय मेकॅनिझम आहे कॉन्ट्रासेप्टिव्हचं ते अजून फुल्ली अंडरस्टूड नाही आहे. ओके, बट इट डिपेंड्स अपॉन द पर्टिक्युलर मेथड्स. ओके, कोणती मेथड किती डोस किती पिरियडसाठी यूज केलेला आहे त्याच्यावर डिपेंड आहे. सो द सिक्रेशन ऑफ गोनॅडोट्रॉफिन्स रिलीजिंग फॅक्टर बाय द हायपोथॅलमस अँड द रिलीज बाय द पिच्युटरी बोथ ल्युटिनायझिंग अँड फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन इज डिक्रीज अँड सो ओव्युलेशन इज स्टॉप. ओके, सो ओवरऑल जर आपण फार्माकोलॉजी बघायला गेलो ओरल कॉन्ट्रासेप्टिव्हची तर ते कशावर ॲक्शन शो करणार आहे, तर जो सिक्रिशन ऑफ गोनॅडोट्रॉफिन रिलीजिंग फॅक्टर आहे विच इज डन बाय द हायपोथॅलमस. ओके, अँड द रिलीज बाय द पिच्युटरीमध्ये जे ल्युटिनायझिंग आणि फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन्स आहेत. ओके, सो बोथ आर गेटिंग डिक्रीज्ड. ओके, अँड ड्यू टू धिस ओव्युलेशन गेट स्टॉप. ओके, सो दिस इज द बेसिक फार्माकोलॉजिकल ॲक्शन ऑफ दॅट ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह. ओके, सो ते काय करतात की गोनॅडोट्रॉफिनचं जे सिक्रिशन आहे, सिक्रिशन ऑफ गोनॅडोट्रॉफिन रिलीजिंग फॅक्टर हायपोथॅलमसमध्ये जे गोनॅडोट्रॉफिन सिक्रिशन रिलीजिंग फॅक्टर्स आहेत ते त्याचं सिक्रिशन डिक्रीज करणार आहेत आणि पिच्युटरीमधून जे ल्युटिनायझिंग आणि फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन्स आहेत त्याचंसुद्धा सिक्रिशन डिक्रीज करतात आणि त्याच्यामुळे ओव्युलेशन स्टॉप करतात. ओके, सो द लॉंग टर्म इफेक्ट ऑफ पिच्युटरी सप्रेशन इज नॉट नोन बट देअर इज नो ओव्हरव्हेल्मिंग इव्हिडन्स ऑफ परमनंट डॅमेज. द नॉर्मल ओव्युलेशन युजली ऑकर्स विदिन मंथ ऑर टू ऑफ द सिजेशन ऑफ थेरपी. ओके, म्हणजे ह्या जे ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ज यूज करतो त्याच्यामुळे लॉंग टर्म इफेक्ट जे आहे पिच्युटरी सप्रेशनचे ते दिसून येत नाही. ओके,
बट देर इज नो ओवरवॉल्मिंग इविडन्स ऑफ परमनंट डैमेज. परमनंट डैमेज सुधा ओवरीला होत नहीं. ओके एंड नॉर्मल ओव्युलेशन यूजुअली ऑकर्स विद इन अ मंथ और टू ऑफ सिजेशन ऑफ थेरपी. एकदा का थेरपी स्टॉप के लिए कि त्याच्यानंतर एका महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यांनी जी नॉर्मल मेन्स्ट्रुएशनची जी सायकल आहे ती स्टार्ट होते. ओके म्हणजे नॉर्मल ओव्युलेशनची जी प्रोसेस आहे ती स्टार्ट होते. परमनंट डॅमेज ओरल कॉन्ट्रासेप्टिवने होत नाही. ओके सो देअर ॲपियर्स टू बी नो इफेक्ट ऑन ओवरी इट सेल्फ and though the initial changes in the endometrium depends on the type of therapy, okay, it finally become a thin, hypoplastic and unsuitable for implantation, okay. सो ओवरीवर तसा कोणताही इफेक्ट दिसून येत नाही. ओके बट देअर विल बी अ इनिशियल स्टेजला थोडे चेंजेस होतात. काय चेंजेस होतात? तर एंडोमेट्रियमची जी लेअर आहे ओके दॅट बिकम अ थीन हायपोप्लास्टिक अँड अनसुटेबल फॉर इम्प्लामेंटेशन. ओके इम्प्लांटेशनसाठी जी आहे ती अनसुटेबल होते, थीन होते, हायपोप्लास्टिक नेचर इनिशियल पिरियडला हे चेंजेस त्या एंडोमेट्रियम लेअरमध्ये दिसून येतात. ओके प्रोजेस्टिरॉन अफेक्ट्स द सर्वाइकल म्युकस टू बिकम थिक अँड दो इम्पेनिट्रेबल बाय स्पर्मॅटोजोवा. ओके प्रोजेस्टिरॉन जो आहे त्याच्या थेरपीमुळे काय होतं की सर्वाइकल म्युकसची जी लेअर आहे ती थिक होते, टफ होते आणि इम्पेनिट्रेबल होते फॉर स्पर्मॅटोजोवा. ओके स्पर्म्सची एंट्री त्या सर्वाइकल म्युकसमधून आतमध्ये होऊ शकत नाही. ओके सो दोज आर द इफेक्ट विच इज असोसिएटेड विथ दिस ओरल कॉन्ट्रासेप्टिव्स ॲट द इनिशियल स्टेजेस. ओके सो द लिवर मेटाबॉलिझम मे बिकम इम्पेअर्ड अँड द कंट्रोल ऑफ डायबिटीस मेलॅटस अपसेट्स. ओके सो लिवर मेटाबॉलिक ज्या प्रोसेसेस आहेत त्या काय होतात त्याच्यामध्ये इम्पेअरमेंट येतात. ओके आणि डायबिटीस मेलॅटसचा जो कंट्रोल आहे त्याच्यामध्ये अपसेट्स येतात. ओके सो दोज आर द इफेक्ट विच इज असोसिएटेड विथ दिस ओरल कॉन्ट्रासेप्टिव्स. So there is increased hormone binding by the plasma and the total plasma hydrocortisone and protein bound iodine increases, though this latter is not necessarily associated with hyperthyroidism. ओके अजून कोणते कोणते चेंजेस होतात? तर हार्मोन बाइंडिंग जे आहे बाय द प्लाझ्मा आणि टोटल प्लाझ्मा हायड्रोकॉर्टिसोन आणि प्रोटीन बाउंड जे आहे टू द आयोडीन दॅट बाइंडिंग इज गेट इन्क्रीजेस. ओके ड्यू टू दिस ओरल कॉन्ट्रासेप्टिव्स थेरपी. ओके बट त्याच्यामुळे काय हायपरथायरॉइडिझम ही कंडिशन अराईज होत नाही. ओके म्हणजे ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह जर ट्रीटमेंट सुरू असेल तर त्याच्यामुळे जरी प्रोटीन बाउंड आयोडीनचं बाइंडिंग आहे ते इन्क्रीज झालं किंवा प्लाझ्मा बाइंडिंग हार्मोन बाइंडिंग जर इन्क्रीज झालं तरी हायपरथायरॉइडिझम ही कंडिशन अराईज होत नाही. ओके सो देअर इज सम इव्हिडन्स दॅट यूज ऑफ ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह प्री डिस्पोजेस टू पल्मोनरी ऑर सेरिब्रोव्हॅस्क्युलर थ्रोम्बो एम्बॉलिक फिनॉमिना एस्पेशली इफ इस्ट्रोजन डॉमिनेटेड टाईप दॅट इज सिक्वेन्शियल रेजिम इज यूज्ड. ओके सो देअर इज सम इव्हिडन्स दॅट यूज ऑफ ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह प्री डिस्पोजेस टू पल्मोनरी ऑर सेरिब्रोव्हॅस्क्युलर थ्रोम्बोएम्बॉलिक फिनॉमिना. ओके म्हणजे जेव्हा ओरल कॉन्ट्रासेप्टिव्हची जी ट्रीटमेंट सुरू असेल तर पल्मोनरी ऑर सेरिब्रोव्हॅस्क्युलर थ्रोम्बोएम्बॉलिक फिनॉमिना जो आहे तो प्री डिस्पोज होतो. ओके प्री डिस्पोज म्हणजे काय? तर जनरली इन्क्लाइंड. ओके इन्क्लाइंड केला जातो मीन्स टर्निंग अवे केला जातो फॉर द स्पेसिफिक ॲक्शन. म्हणजे त्याची जी थ्रोम्बो एम्बॉलिकची फिनॉमिनाची जी ॲक्शन आहे ती काय केली जाते थोड्या वेळासाठी एक्सटेंड केली जाते. ओके सो ब्रेक थ्रू मे ऑकर बिफोर द कोर्स ऑफ मेडिकेशन इज कम्प्लीट अँड इज ड्यू टू द इनसफिशियन्सी ऑफ इस्ट्रोजन सो द डोसेस शेड्यूल शुड बी ॲडजस्टेड ॲप्रोप्रिएटली. ओके सो त्याचं जे डोसेस शेड्यूल आहे ते काय केलं जातं ॲप्रोप्रिएटली मेंटेन केलं जातं. ओके बिकॉज ब्रेक थ्रू मे ऑकर बिफोर द कोर्स ऑफ मेडिकेशन अँड इज कम्प्लीट. ओके सो कोर्स ऑफ मेडिकेशन इज रिक्वायर्ड टू बी कम्प्लीट. ओके सो ड्यू टू द इनसफिशियन्सी ऑफ इस्ट्रोजन so that could be a so जेव्हा इस्ट्रोजनची थेरपी सुरू असते दॅट कुल बी रिक्वायर टू बी ॲडजस्टेड ॲप्रोप्रिएटली. ओके सो त्याचा जो शेड्यूल आहे डोसेस शेड्यूल तो ॲप्रोप्रिएटली ॲडजस्ट करणं गरजेचं आहे. ओके सो द प्रिपरेशन्स ऑफ ओरल कॉन्ट्रासेप्टिव्स अवेलेबल आर द न्यूमरस बट मे बी ग्रुप्ड इन टू द इस्ट्रोजन डॉमिनेटेड अँड द प्रोजेस्ट्रॉन डॉमिनेटेड. ओके सो ह्याचे जे प्रिपरेशन्स आहेत ओरल कॉन्ट्रासेप्टिवचे ते
खूप आहेत ओके बट दे आर ग्रुप्ड इनटू द इस्ट्रोजन डॉमिनेटेड अँड प्रोजेस्ट्रॉन डॉमिनेटेड ओके सो द कमिटी ऑन सेफ्टी ऑफ ड्रग्स हॅज रिकमेंडेड दॅट ओनली द प्रोजेस्ट्रॉन डॉमिनेटेड टाईप इज यूज्ड ओके मग ड्रग अँड ड्रग सेफ्टीची जी कमिटी आहे त्यांनी रिकमेंड केलेलं आहे की फक्त प्रोजेस्ट्रॉजन डॉमिनेटेड जी थेरपी आहे ओके जे ड्रग्स आहेत दे आर यूज ॲज अन ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह ओके सो इथे काही प्रिपरेशन्स ओरल कॉन्ट्रासेप्टिव्सचे टेबलमध्ये एनलिस्ट केलेले आहेत ओके इथे तुम्हाला दिसतं आहे ॲनवोलार ॲनोलार 21 ओके सो त्याचं ड्रग कॉम्बिनेशन आहे इथिनिल इस्ट्राडायॉल कॉन्सन्ट्रेशन आहे 0.05 mg अँड नॉर इथी स्टिरॉन ॲसिटेट 4 mg ओके देन अनदर प्रिपरेशन इज दॅट प्रायमोलार 30 त्याचं कॉम्बिनेशन आहे ड्रग कॉम्बिनेशन इथिनिल इस्ट्राडायॉल 0.03 mg अँड नॉर्जेस्ट्रेल 0.15 mg ओके नेक्स्ट आहे प्रिपरेशन ओव्हरऑल सो ड्रग कॉम्बिनेशन आहे त्याच्यात इथिनिल इस्ट्राडायॉल 0.05 mg अँड नॉर्जेस्ट्रेल 0.5 mg ओके अनदर प्रिपरेशन इज दॅट लिंडिओल 1 त्याचं ड्रग कॉम्बिनेशन आहे इथिनिल इस्ट्राडायॉल 0.05 mg अँड लिनिस्ट्रिनॉल 1 mg ओके सो हियर इट इज द सम ओरल कॉन्ट्रासेप्टिव्स प्रिपरेशन्स ओके अलॉंग विथ दर ड्रग ओके कोणते त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन प्रेझेंट आहेत अलॉंग विथ दर कॉन्सन्ट्रेशन इथे मेन्शन केलेलं आहे ओके सो इथे आपला हा जो चॅप्टर आहे हार्मोन्स अँड हार्मोन्स अँटागोनिस्ट संपलेला आहे ओके सो ह्या चॅप्टरमध्ये आपण 3 मेजर पार्ट बघितलेले आहेत हायपोग्लायसिमिक एजंट अँटीथायरॉइड ड्रग त्याच्यानंतर सेक्स हार्मोन अँड ओरल कॉन्ट्रासेप्टिव्स ओके सो आजचा जो आपण पार्ट बघितलेला आहे त्याच्यावर स्पेसिफिक नोट विचारली जाते राईट अ नोट ऑन सेक्स हार्मोन्स और जे डिफरंट सेक्स हार्मोन्स आहेत त्याच्यावर नोट्स विचारली जाते राईट अ नोट ऑन अँड्रोजन्स किंवा ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ अँड्रोजन्स राईट अबाउट द ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ एनी काइंड ऑफ अँड्रोजन्स और इस्ट्रोजन्स ओके किंवा प्रोजेस्ट्रोजन्स आहे सो त्याच्यावर स्पेसिफिकली नोट विचारली जाते किंवा कंबाईन फॉर्ममध्ये सेक्स हार्मोन्सवर नोट विचारली गेलेली आहे ओके नेक्स्ट पार्टमध्ये आपण बघितलेलं आहे ओरल कॉन्ट्रासेप्शन ह्याच्यावरसुद्धा क्वेश्चन विचारला गेलेला आहे एक्झाममध्ये राईट अ नोट ऑन ओरल कॉन्ट्रासेप्शन ओके जे डिफरंट रेजिमिन आपण बघितलेले आहेत कंबाईन सिक्वेन्शियल व्हेरियस मेथड्स बघितलेले आहेत त्याच्यावर क्वेश्चन विचारला गेलेला आहे त्याच्यानंतर फार्माकोलॉजीवरसुद्धा ओरल कॉन्ट्रासेप्टिव्सचा क्वेश्चन विचारलेला गेलेला आहे ओके त्याचे जे डिफरंट प्रिपरेशन्स आहेत त्याच्यावरसुद्धा क्वेश्चन विचारला गेलेला आहे ओके सो ओरल कॉन्ट्रासेप्शनवर व्होल नोट किंवा त्याच्यामध्ये जे डिफरंट डिफरंट पॉईंट्स आहेत त्याच्यावर इंडिव्हिज्युअल शॉर्ट नोट एक्झाममध्ये विचारली गेलेली आहे ओके सो आपल्याला हार्मोन्स आणि हार्मोन्स अँटागोनिस्ट या चॅप्टरचं प्रिपरेशन एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने करायचं आहे ओके सो बाकीच्या पार्टमधले कोणते कोणते इम्पॉर्टंट पॉईंट आहेत ते मी लेक्चरवाईज तुम्हाला सांगितलेलंच आहे ओके आजच्या लेक्चरमध्ये पण एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू कोणते इम्पॉर्टंट पॉईंट्स तुम्हाला करायचे आहेत ते मी सांगितलेलं आहे ओके सो ह्या चॅप्टरमधला जर कोणताही पॉईंट तुम्हाला समजला नसेल ओके जर काही डिफिकल्टीज असतील तर तुम्ही मला पर्सनल मेसेज करून नक्कीच विचारू शकता ओके सो थँक्यू फॉर लिसनिंग मी हॅपी लर्निंग टू ऑल ऑफ यू स्टे होम स्टे सेफ स्टे हेल्दी टेक केअर ऑल ऑफ यू गुड बाय